आली भाजीची गाडी तुमच्या गल्लीत आणि मोहल्ल्यात. होय होय, ताजी भाजी स्वस्त दरात आणि उत्तम गुणवत्तेचा. बटाटा, कोबी, मटार, टोमॅटो, मिरची आणि इतर अनेक प्रकारच्या भाज्या उपलब्ध आहेत. चला घेऊन जा आजच. बटाटा, कोबी, मटार, टोमॅटो, मिरची आणि इतर ताज्या भाज्या खरेदी करण्याचा फायदा घ्या. आली भाजीची गाडी, स्वस्त ताजी आणि चविष्ट भाजी मिळवा तुमच्या दारात. होय होय, ताजी भाजी स्वस्त दरात आणि उत्तम गुणवत्तेचा. बटाटा, कोबी, मटार, टोमॅटो, मिरची आणि इतर अनेक प्रकारच्या भाज्या उपलब्ध आहेत. चला घेऊन जा आजच. बटाटा, कोबी, मटार, टोमॅटो, मिरची आणि इतर ताज्या भाज्या खरेदी करण्याचा फायदा घ्या. आली भाजीची गाडी, स्वस्त ताजी आणि चविष्ट भाजी मिळवा तुमच्या दारात. होय होय, ताजी भाजी स्वस्त दरात आणि उत्तम गुणवत्तेचा. बटाटा, कोबी, मटार, टोमॅटो, मिरची आणि इतर अनेक प्रकारच्या भाज्या उपलब्ध आहेत. चला घेऊन जा आजच. बटाटा, कोबी, मटार, टोमॅटो, मिरची आणि इतर ताज्या भाज्या खरेदी करण्याचा फायदा घ्या. आली भाजीची गाडी, स्वस्त ताजी आणि चविष्ट भाजी मिळवा तुमच्या दारात.